मित्रांनो, वैद्यकीय शास्त्रानुसार उचकी लागणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे। जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपल्या फुफ्फुसांमध्ये हवा जमा होते। अशा वेळी छाती आणि पोट यांच्यामध्ये डायाफ्राम या भागामध्ये कंपन व्हायला सुरुवात होते। या कंपनामुळे लगेच आकुंचन पावतो, परिणामी श्वास घेतानाच्या फ्लोमध्येच ब्रेक होतो। काही सेकंदासाठी श्वसन प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण झाल्याने उचक्या लागतात। मित्रांनो, उचक्या लागण्याचे आणखी सुद्धा कारणे आहेत। गरजेपेक्षा जास्त जेवण केल्याने पोटामध्ये गॅस तयार होतो, या गॅसमुळेही उचक्या लागू शकतात। वैद्यकीय तज्ञानुसार श्वसन क्रिया किंवा पचन क्रिया यामध्ये गडबड झाल्यास व्यक्तीला उचक्या लागायला सुरुवात होते। जास्त तिखट मसालेदार पदार्थ खाल्ल्यानेही उचकी लागू शकते। मित्रांनो, अजून कोणती कारणे आहेत ज्यामुळे आपल्याला उचक्या लागतात? कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा।